नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत काजू कतलीची रेसिपी, जी की एकदम सोपी आहे बनवायला आणि तुम्ही घरच्या घरीही सहज पद्धतीने बनवू शकता. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर यासाठी मी हे काजू घेतले आहेत. तर काजू अगदी साफ असला पाहिजे, म्हणजे याला काही जर डाग वगैरे असेल तर तुम्ही ते चाकूच्या साहाय्याने काढू शकता. नाहीतर त्याचा कडवटपणा जे आहे तो आपल्या काजू कतलीमध्ये येऊ शकतो. त्यासाठी हे साफ काजूच घ्यायचे आहेत. तुम्ही तुकडा काजूचा सुद्धा येथे वापर करू शकता. तर आता आपण एक मिक्सीचं भांडं घेतलंय आणि यामध्ये मी टाकते 2 वाटी काजू. तुम्ही कुठलाही कप किंवा वाटी ते सेट करू शकता मोजायसाठी. तर मी इथे 2 वाटी काजू घेतले आहेत. तर आता आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना लक्षात ठेवा मिक्सर जे आहे तुम्ही कंटिन्यू नका चालवू. त्याला तुम्ही थोडं-थोडं थांबवून चालवायचं आहे. जेणेकरून जे काजूमध्ये तेल असतं ते सुटणार नाही. आणि या पद्धतीने आपल्या इथे काजू इथे मी बारीक करून घेतला आहे आणि याला जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता. तर बघा मी इथे चाळून घेतलेला आहे आणि जो वर निघतो तो परत मी मिक्सरमध्ये टाकून त्याला सुद्धा बारीक करून घेतलंय. तर चला मी एक इथे पॅन घेतला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया साखर. तर साखर मी इथे 1 कपला थोडी कमी घेतली आहे. तर तुम्ही जर गोड जास्त खात असाल तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि अर्धा कप पाणी टाकायचं आहे इथे. तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे आणि याला आता आपण जोपर्यंत साखर विरघळून याचा म्हणजे चिपचिपा पाक बनवायचा आपल्याला म्हणजे जसं आपण गुलाबजामुनसाठी बनवतो ना, अगदी तसाच पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा साखर विरघळल्यानंतर इथे 5 ते 6 मिनिटं आपण याला परत शिजवून घेऊया आणि या प्रकारे हाताने चेक करून घेऊया. तर बघा अगदी जसं तेल लागतो ना तसा हाताला लागतोय म्हणजे आपला जो पाक आहे तो परफेक्ट बनला आहे आणि आता आपण यामध्ये काजूचं जे पावडर बनवलेलं आहे ते यात घालून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम जो आहे तो कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून यामध्ये गुठली होणार नाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला याला जोपर्यंत हे घट्टसर होत नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. बघू शकता जसं-जसं शिजणार तसं-तसं हे घट्ट होतं जाणार. तर आता आपण या स्टेजवर इथे 1 चम्मच साजूक तूप घालून घेऊया आणि याला सुद्धा मिक्स करून घेऊ. फक्त 1च चम्मच तूप टाकायचं आहे, खूप जास्त टाकायची गरज नाही आहे आणि बघू शकता 1 चम्मच तुपातच हे अ, बघू शकता पॅनला जे आहे ते सुटायला लागलं म्हणजे पॅनला आता ते चिकटत नाही आहे. तर आता परत याला आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. तर बघू शकता इथे हे घट्टसर होत चाललंय. आता आपण इथे गॅसचा फ्लेम बंद करून देऊ आणि याला थंड होऊ देऊ. म्हणजे पूर्ण थंड झाल्यानंतर याचा वापर करायचा आहे. तर आता आपण गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि याला उतरवून घेऊया खाली आणि इथे सतत याला फिरवत राहूया म्हणजे जेणेकरून हे लवकर थंड होईल. नाहीतर तुम्ही असं फॅनच्या खाली सुद्धा याला ठेवू शकता. तर आता बघू शकता हे पूर्णपणे पॅनला जे आहे सुटत चाललंय म्हणजे अजिबातच पॅनला हे चिकटत नाही आहे. म्हणजे हे आपलं परफेक्ट बनून तयार आहे. तर आपण एक बटर पेपर घेतला आहे. त्यावर मी इथे अर्धं मिश्रण टाकते आहे. कारण बटर पेपर जो आहे तो छोटा आहे. त्यावर मला पूर्ण पसरवता येणार नाही. त्याच्यामुळे मी अर्धा-अर्धा करून घेते आहे. आणि बटर पेपरमध्ये या पद्धतीने याला थोडं मऊसूत करून घ्यायचं आहे. जसं आपण कणकेचा गोळा जसा बनतो ना, तसा अगदी बनतो बिलकुल. हाताला अजिबात चिकटत नाही या पद्धतीने. आणि आता आपण यावर दुसरा एक बटर पेपर ठेवून घेऊया आणि याला हलक्या-हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. तर खूप जास्त प्रेशर नाही द्यायचं एकदम हलक्या हाताने आपण याला लाटून घेऊया आणि खूप जाड पण नाही ठेवायचं आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही करायचंय. तर बघू शकता मी इथे लाटून घेतलं आहे. तर मी इथे दाखवते तुम्हाला. तर बघू शकता मी इथे खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही केलंय. अगदी परफेक्ट आहे. तर या पद्धतीने मी दुसरा सुद्धा जो गोळा होता त्याला सुद्धा बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर जो सिल्वर पेपर येतो तो लावायचा आहे. ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर लावा, नाहीतर याच्यामध्ये काहीही याच्या चवीमध्ये बदल पडणार नाही जर तुम्ही इथे नाही लावलात तरी. पण थोडा चांगला दिसतो म्हणून मी इथे व्हिडिओसाठी लावते आहे. तर बघू शकता मी इथे लावून घेतलेलं आहे. आता आपण याला थंड होऊ द्या आणि पूर्ण थंड झाल्यानंतर हे चांगल्या प्रकारे सेट होईल. नंतर आपण आता इथे याला कट करून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही काही स्केल सुद्धा ठेवू शकता आणि याला या पद्धतीने कट करून घेऊ शकता.
पण मी इथे असंच कट करून घेते. तर डायमंड शेपमध्ये बनवायचं आहे त्यामुळे या पद्धतीने तिरप्या साइडनी आपण कट करून घेऊया. तर बघू शकता आपली काजू कतली जी आहे बनून तयार झालेली आहे. मी तुम्हाला इथे दाखवते. तुम्ही बघू शकता ही एकदम परफेक्ट झालेली आहे. तर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की करा आणि भेटूया अशा दुसऱ्या रेसिपीमध्ये. तर बाय बाय.